सगळं वाजलं, होतं तेवढं सगळं वाजलं. लवकरात लवकर तुम्हाला जायचं आहे, कारण उद्या काम नाही जायवा. शनिवार असते वेगळी गोष्ट. पहिले नमस्कार करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तू राजाला तवसर लावित राहा, मी आपला बोलत राहतो. विषय काय? हा काय नाही विषय, काय काय नाही. मंडळी, सोन्याचे दिवस काय म्हणतात लोककलेला? सोन्याचे दिवस काय म्हटलं जातं? त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजची वारी. त्याचं कारण, गुरुवारी वारी झाली, संध्याकाळी साहित्य सांगा. शुक्रवारी झाली. काल संध्याकाळी इथंच झाली, काल सकाळी पण इथंच हाऊसफुल. आजचा पण हाऊसफुल, तुमचं पण हाऊसफुल आहे. आज 2 जिल्ह्यापुरता शक्तितुरा. आज खाली जर बॅनर बघितले तर 50% या लोककलेची. आज वाढ वडिलाला काय वरती वाटत असेल ना, आम्ही काय त्याच्यासारखा शक्यतोला सादर नाही करू शकत, पण बिघडवू तर नाही शकत. बुवाने पण अप्रतिम बारीक केली आहे. तुम्हाला सर्वांना जो आपला फाटका बाप होता, आपल्यासाठी फाटका संत, आज त्याचा जून मधला 3रा रविवार हा राष्ट्रीय पितृदिन हा साजरा केला जातो. आणि आज आपल्या वडिलांचा दिवस. बुवा बरोबर बोलले की त्यांना कुठला दिवस नाही, वर्षाचे 12 महिने त्यांच्यामुळे आपले दिवस आहेत, मान्य. पण एक कुठला तरी असा एक स्मृतीचा दिवस असावा लागतो, तो आहे. काय म्हणतोय 2 शब्द ऐका. दादा अजून जरा येऊन द्या, आउटपुट दिसत नाही व्यवस्थित. आज मी आला बिल्ला माफ मानणार आहे. म्हणजे तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टाला अंदाज. तुझ्याच मुळ पेटते चूल, नाही कष्टाचा अंदाज. कसून माती पोसतो नाती, माझा फाटका संत. जाणीला बाप जाने, पाहिला देव त्याने. जाणीला बाप जाने, पाहिला देव त्याने. नागर जोडी हे कुळ फोडी, कराड भुईशी केला. कोरडाऊर करून घोर, जलाम त्याचा गेला. सुखा हवैशक ओला पोषक, आखाडी घामाचा ठोबा. त्या घामावर उभी जिवंत, हिरव्या भाताची लोंब. कधी हे सरतील पांगळे फिरतील, मनाशी एकच खंत. कधी हे सरतील पांगळे फिरतील, मनाशी एकच खंत. कसून माती पोसतो नाती, माझा फाटका संत. जाणीला बाप जाने, पाहिला देव त्याने. तो आपला बाप सगळ्यात श्रीमंत या जगात. अदानीपेक्षा श्रीमंत आमच्यासाठी. अरे टायराच्या भाना घालून ज्याने आपल्यासाठी किमान त्यावेळेला पॅरागॉनची स्लीपर दिली, त्याला काय श्रीमंत बाप असेल. आणि त्याची आपण थोड हॉल मध्ये बसतोय, 200-250 तिकीट काढलेलं आहे. आणि तो तिकडे दररोज फोन करून म्हणतोय, बाबा बरा आहे ना, कोणाच्या आल्यात नाही यायचं, कोणाच्या गेल्यात जायचं नाही, गाडी घोड्यातनं सांभाळून राहा. तुम्ही सगळेजण त्याच्यासाठी संपत्ती आहे. आणि स्वतःला जपायचं, तुम्ही स्वतःला जपायचं, कुणाच्या खरंच आल्यात गेल्यात जायचं नाही. कार्यक्रमाला तर असूया. स्वागतम सुस्वागतम. बुद्धी देवता श्री गणेश, बुद्धी देवता श्री गणेश, विद्या देवता एक शारदा माता, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आणि ज्यांचा वैचारिक वारसा या महाराष्ट्राने पुढे आणला आणि थोर प्रबोधन केलं त्या विचारांचे पायी आदरणीय शाहू फुले आणि आंबेडकर, मल्हार होळकर, यशवंतराव होळकर
राजमाता अहिल्यादेवी होळकर, बाळू मामा, माझी आई नवलाई, आई विठाई, आई मुंबादेवी, नटेश्वर, रंगदेवता, हरिदेव रंगर सर्वांना नमस्कार करून कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. ढोलकीपटू सिद्धेश बारगोडे, सिद्धार्थ बारगोडे, देखील कीबोर्डला आहेत सुरत मालपेकर, बेंजूला आहे आणि विशाल करंबळे. आमचे आपटपाडला माझ्या गावची टीम सलग 4 कार्यक्रम करते आहे आणि साऊंडला सारावाद प्रमाणे परंपरेनं राजवता पड्या लव यू आणि माझी शाखा खेड तालुक्यातील पन्हाळजे गावाची जय बजरंगबली नाच मंडळ पन्हाळजे कोणवाडी यांच्यासोबत तुमच्या चरणाची धूळ मस्तकाला कार्यक्रमाला सुरुवात करता. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम थोडा पळता होणार आहे पण घ्या सांभाळून, त्याच्यातनं आपण फुकट घेऊया, टेन्शन नॉट. आयोजक कोकणी युट्यूबर्स यांनी थप्पात मारलेला आहे हाऊसफुलचा, त्यांनी रजिस्ट्रेशनच करून ठेवलं आहे, कॉपीराईट घेतलेला सगळ्यांनी. युट्यूबर्सचं आयोजन म्हणजे हाऊसफुलच. सुनील डावल साहेब आणि अनिल गराटे माऊली आणि बाकीचे सगळे वांडर्स यांना आय लव्ह यू. मला परत तुम्ही निवडला, थँक्यू सो मच. या ठिकाणी संतोष कन्हेरे बुवा आमचे गावावरून आलेले आहेत, रुपेश गोरे माऊली. हा एक माणूस असा आहे ना आमचा ना त्यांचा मला काही कळतच नाही. वरेनो तुम्ही आला खडत ना, थँक्यू सो मच. शशिकांत माडवे, शाहीर सुशांत गराटे, आमचा तुऱ्याचा बुलंद आवाज. त्याच्यानंतर समीर बिर्डे आहेत, तेवढ्यातले जयेश आमटे आहेत, सागर पंचाळ आहेत, राजेश शिवे आमचे बंधू आहेत, निखिल गुरव आहेत, मला दिग्या भोवड आहे, शाहीर संतोष कोलापटे, अनिल उजाड, ग्रंथोपासक संदीपचे सावंत, शाहीर किरण गुरव, राधा वेलवळकर ताई, शाहीर अंकुश गुरव यांची आमची कोचरीतून मंडळी आलेली आहे, शशिकांत मांडवे आणि आमचा घराण्याचा आधारस्तंभ शाहीर तुषार पंधरे, नामवंत मंडळी आले, सर्वांना मानाचा मुद्रा. आणि आता राहिला आमचं सप्तस्वरांचं राजेश निकाम माऊली. मला काय काय बोलले, विकासजी लांबोरे मध्ये बोलले, एवढं काही बसलं पण ठीक आहे, गॉड आहे, गॉड आहे. घरात तसं काय कोण विचारत नाही मला, हेच कोण ना कोण विचारतं, आपलं बरं वाटतं म्हणून आपलं वाऱ्या घ्यायच्या. मोठे मोठा गार केला म्हणतात, गंमत वगैरे लांब काय. आमचं राजेश बुवा उभं जास्त किंमत मध्ये. बुवा किती जीएसटी लागली तुम्हाला? जास्त किंमत मध्ये किती लागली? 1.25 रुपये की 1.5 रुपये जास्त म्हणतात, जास्त किंमत मध्ये. गावास ना आले ना, वडापाव खाऊन आले. मानाचा मुजरा आमच्या विजय बुवांना मानाचा मुजरा. सगळ्यांना मुद्रा झालेला आहे आणि आता सुरुवात. यांना म्हणतात की शिवरंजनी राग सोडून तुमच्याकडे काय राग आहे? अरे राग मला लय येतो, वेगळा काय येतो. अरे लाल लाल कलरची वांगडी हा येतो, हा एक येतो. अरे मोठे मोठे घाट गेले गंमत मध्ये, हिम्मत मध्ये हा एक राग येतो. आणि तू नती तो तारो फोटो पंजाल से, तू नती तो तारो फोटो पंजाल से, तूने फोटो ना दी तो फोटो कॉपी पंजाल से. हा एक राग येतो. अरे किती राग देऊ, सामने आ जाओ, किती राग येतो बघा. याला वाडवडीला आपला लंगोटी लावून त्यानं पैरेपान केलं, संध्याकाळी नाच केला, प्रश्न उत्तर फोडली, साकी बोलला, छंद बोलला, इथपर्यंत ग्रंथ उपासना आल्या आणि सगळं कवन आलं, पद आलं. अरे हा कलकी तुरा सरे ह्या काय आमचा? अरे शक्तिपुरा ह्या आहे. मग बुवाने एकदा यावं, मी जो आला दुसरा मारतो तसाच मारून दाखवा. बुवानू आम्ही काय लते मंगेशकरचं काय भातचं आहेत काय? अरे जेवढा जमता तेवढा करायला ना माऊली. मग आता मला व्हायचं, मी कधी शीघ्र कोणी स्वतःला म्हटलेलंच नाही कोण कोण लावतं. आता माझ्याकडे बॅटिंग आहे, तुमच्याकडे बॉलिंग आहे. तुम्ही बॉलिंग करून दाखवा, नाही छक्का मारा तर बघित राहा. मला लिहिता येतं यार. आणि मी काय म्हणतो, मी लय वाईट गातो काय हो, व्हायचं येतं हो. गाडी मिलियन मध्ये गेली, 10-15 मजाक मध्ये. सुरुवात करा हवी. किती उरलं? अरे तू संपलं रे, संपलं. चल द्या काय तर.
सद्गुरु पदम मंत्रमूलम सद्गुरुर्वाक्य मोक्षमूलम सद्गुरु कृपा गुराकडे गेलो होतो आणि चुकून असं काय ते केलं नाही, बल्ला आला माझा स्वतःचा बल्ला एवढा चुकून झालेला आला. बुवा आहे ना बरं उगत काय माझ्या कळीत जाता बरं. बुवांचा 1857 पासून एकच आला भाई बुवांचा का नाही म्हणे. बुवाने काय म्हणजे किती राग बुवानी मारला असेल. उद्या आमचं राहुल देशपांडेच्या बाजूला बुवांना भासवा लागणार आहे. बुवांचा शक्यतो झाला होता. स्तवन छान गालेला आहे मुंबादेवरती बुवाने. एक नंबर गण पण भारी गालेला आहे आपलं स्तवन. आज इथं एसीत बसलेला आहे. उद्या प्रत्येक जण कॉर्पोरेट मध्ये जाणार, इन शर्ट करून एसी मध्ये बसणार, कॉम्प्युटर मध्ये डेस्कटॉप वरती इंटरनेटशी जोडून मीटिंग, वर्क फ्रॉम होम कुणाचा असेल, मार्केटिंग मॅनेजर असेल, कोणी इंजिनियर असेल, वकील असेल. गावासनं आम्ही आलेलो शिमग्याची पालखी खांद्यावर घेऊन गणपतीची आरती केली. गुढीला गावात गेला, राखणस गावात गेला आणि वाडीच्या पूजस गावाला गेला. परंपरा जपणारा दुवा असलेली आमची पिढी आणि तुमची आमची पाठ राखील ती गावची पांढर, तिच्या चरणाची धूळ मस्तक होतो. तुम्ही प्रत्येकानं आपली गावदेवीचं गावदेवाचं स्मरण करायचं आहे. मी स्तवन करतोय. देव काळी चार गाव देवाशी माझं, गाव देवाशी माझं कसं सांगू अनोख नातं. गाव देवाशी माझं कसं सांगू अनोख नातं. गावी मंदिर निरंजन, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. अरे गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. गावदेवाशी माझं, गावदेवाशी माझं कसं सांगू अनोख नातं. गावदेवाशी माझं कसं सांगू अनोख नातं. त्या मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. निरंजन त्याचा उजेड येतो इथं. गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. माझा अवघा विश्वास माझ्या गाव पांढरीवर, माझ्या गाव पांढरीवर, माझ्या गाव पांढरीवर. त्यावरती सांगा अंगावरच्या पायरीवर, अंगावरच्या पायरीवर, अंगावरच्या पायरीवर, अंगावरच्या पायरीवर. असो कामात व्यापात नाव सदैव तुझं मुखात. आलो कामात व्यापात नाव सदैव माझ्या मुखात. गावी मंदिर निरंजन याचा उजेड येतो इथं. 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 काय सांगू नवलाई माझ्या गावाचं हे.
अमृत जल पाणी शिंपडला संसारात, देवा अमृत जल पाणी शिंपडला संसारात. गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. गाव देवाशी माझं, गाव देवाशी माझं कसं सांगू अनोखनात, गाव देवाशी माझं कसं सांगू अनोखनात. गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं, गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. गावी मंदिर निरंजन त्याचा उजेड येतो इथं. बोल श्री गणपती गजानन गाव देवी अखंड हरदासवालीचा अखंड बाबुरंगले घराण्याचा बोलपूर शंकर नारायण गुरव पवन विष गंगाराम प्रभाकर गणपती बाप्पा. धन्यवाद. प्रियांशी चेतन मांडवकर, प्रियांशी चेतन मांडवकर राजापूर शाहीर विकास नंबर यांसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आणि वेदांत नांदेसाठी आमच्या सगळ्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद ताईसाहेब. त्याचप्रमाणे या ठिकाणी शंभूराजे घराण्यातील गोविंद नामदेव यांचे शिष्य कैलासवासी तुकाराम बुवा माळी यांचे शिष्य वस्ता श्री काशीराम बुवा लाखण, अरे वा लाखण बुवा आले व लाखण परिवार हे कार्यक्रमाला हजर आहेत. शाहीर मानाचा मोजरा 1000 रुपयाचं पारितोषिक त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद. गाव माहू तांबेडकरवाडी तालुका मंडणगड यांच्याकडून आमच्यासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे कुमार सूरज संदीप रहाटे यांच्याकडून बुवांसाठी तुऱ्याचा सजलाय साज ही फरमाईश गावातला माणूस विंडलेकर. थँक्यू सो मच बुवा. तुमचा गण भारी आहे. अहो थोडस बोलून दाखवलं इतना तकलीफ घ्या तुमको होत आहे म्हणजे काहीच बोलायचं नाही. काय सिंगल वारी करू काय जे वाटलं ते बोललं. बुवा तुम्ही सगळं आलाप 1857% एकच मारता बुवा आणि तरी पण तुम्ही मला सांगता यार रागात आहे. बुवा तुमचं ना मी घर उन्हात बांधली सांगतो. पहिलं आपण कुठं लग्नाला गेलो आणि कुणाने त्या वराड्यांकडून गळ काढला ना तर आपलं मग तक्रार करून मला मारतो. मग आपण म्हणाला आम त्याचं उन्हात घर बांधले आपल्याला लय भारी वाटायचं आणि नंतर कळलं फसवलं आली सगळ्यांना. हे घ्यायचंय काय तुऱ्याचा सजला सर झांज ढोलकी होते बोलकी ढोलकी सारे अरे झांज ढोलकी होते बोलकी ढोलकी सारे जण साज संगीत बाज रंगीत आलं वरून मन अरे माझा तुऱ्याचा सजलाय त्यात नाचती अष्टगण माझा तुऱ्याचा सजलाय त्यात नाचती अष्टगण माझा तुऱ्याचा
सजलाय साज त्या सणाची अष्टगण माझा तुळ्याचा सजलाय साज त्या सणाची अष्टगण हो आणि पावसाची म्हणजे पावसासाठी विनवणी केली आहे, चांगला विषय. पण लास्टला बोलले गणपती बाप्पा पाठव पाऊस वारा. आता ह्याच्यात चूक काढली तर मग परत त्यांना त्रास होईल. तुम्ही असं मध्ये मध्ये येत जाऊ. तर सांगतो मित्र, तर बुवा पाऊस वारा तुम्ही सांगितलं गणपती बाप्पाला पाठवून दे. बुवा वारा ऑलरेडी आहे. आम्ही घेतो काय मग नाकातनं काय घेतो आम्ही? श्वासच घेतो ना. बुवा म्हणतात गणपती बाप्पाला वारा पाठव. आता तुम्ही म्हणता मी चूक काढतो. बुवा मरून दे, मी काय बोलतच नाही. तुम्ही पैसे द्यायचे काय एकच ध्यान आमचं झेमान ध्यान. आणि पुढचं काय बारीक अक्षर जो मला दिसत नाही. बाबल्या बाई यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक. बरं झेमन बुवा ना की मलाच ना. तर बुवा म्हणतात गणपती बाप्पा पाऊस वारा पाठव. पाऊस पाठव, वारा ऑलरेडी आहे. जास्त नको, घरावरची कौलं बिलं जायची, बाकी काय नाही. तर बुवा ही चूक नाही आहे. चुकलं तर आय माय सॉरी बाबा. उगत आता माझं झालंय मारहाण रे. बोललं तर याला राग येतो. एक तर आमच्या आयोजकांनी दिला टाइम कमी. गवळ्यानो माझा गवळी दादा मला हे असल्या जागा आठवतं. मला हाच राग येतो. तर माझा गण गोवा बघा, गण छान आहे. आदी माया श्रेष्ठ की शंकर श्रेष्ठ, शिव श्रेष्ठ की माया श्रेष्ठ, ब्रह्मा श्रेष्ठ की माया श्रेष्ठ. हा भेद बुवा काय विषय आणलाय बघा. माझं एक गाणं आहे. लेख सुखाचं नंदनवन, लेख तुळा सरुंदावन. घरात आली पोरगी जन्माला आली. नाण्या दिवसाची बाई झाली. 7व्या महिन्यात वडभरणी केली. कुणी पेढा काढला, कुणी बर्फी काढली. डिलिव्हरी झाली. लक्षात आलं पोरगी झाली. फक्त दोघं खुश, आई आणि बाबा. बाकी होय काय, ओके ओके अभिनंदन असं करतात. पोरगी झाली, वर्षाची झाली. पायात पैंजण, खड्याचं केला गोकुळ. घराचं झालं गोकुळ. पोरगी गेली शाळेत, बापसाचा काळीस वाघासारखा. पोरगी हळूहळू आली वयात, बापसाच्या काळजात चर्रकन झाला. अरे आई बाहेरचं जग चांगलं नाही ना. आणि मग ती पोरगी तिचं शिशू आपण काढलं, त्या बापसानं काढलं. आणि मग होतं लग्न. आपलं सोन्यासारखी पोरगी कुणाच्या तरी पदरात अशी दिली जाते. नुसती अशीच नाही, त्या नवऱ्याचं पाय धुवायला लागतात कन्यादान करताना. एवढी श्रीमंती वाडवडाला आमच्या पाठवून दिली ती. काही 5 नाव आहे स्केल. यू नो मिस्टर डेरे, you know actually I am in skill but they have some problems now. बोल इंग्लिश बोला बघू जरा. इंग्लिश बोलावा माझ्यावर. मला हा राग येतो. मग आता बोला, मग हा राग करून टाको. मला गावठी माणसाला तुम्ही राग कसला म्हणता? या 25 बाऱ्यामध्ये राग येतात म्हणू लागल्या माझ्या. शक्तिपुराच्या इतरातल्या सगळ्यात बाऱ्या मुंबईला लागल्या 25. माझ्याकडे आयोजकांना काय बुवा जरा सारे गम करून दाखवा, यमन मारून दाखवा, तरच बारी फिक्स करतो. अहो कुणी काय नाही विचारलं, तुम्ही फक्त या. मी आलो. नॉनसेन्स. इंग्लिश बोलू जरा, इंग्लिश. हे जर रात काढील मी ह्याच्यात. आम्ही गिव्ह मी ब्लॅक आईज प्लीज. वाजवा लेख तुम्ही म्हणणार. लेख सुखाचं नंदनवन, लेख तुळा सरुंदावन, लेख टिपुराचं चांदण, लेख गारव्याचं चंदन, लेख टिपुराचं चांदण, लेख गारव्याचं चंदन. कलगीवात समयीची तुरा धूप आरतीचा. विजय भाऊ लक्ष द्या. कलगीवात समयीची तुरा धूप आरतीचा. भेद विसरून पूजून दावा गणमालक या धरतीचा. भेद विसरून पूजून दावा
गणमालक या धरतीचा. कलगीवात समयीची तुरा धूप आरतीचा, कलगीवात समयीची तुरा धूप आरतीचा. भेद विसरून पूजून धावा गणमालक या धरतीचा. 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 करून सुचर भूतांगोळी कलगी उगळे गंगा गोळी. पुरा बिरा गुलाल होतो कलगीदाराची रांगोळी. कलगीदाराची रांगोळी, कलगीदाराची रांगोळी. दूर प्रकाशमय तो दिवा तो दाखला हो कीर्तीचा. दूर प्रकाशमय तो दिवा दाखला हो कीर्तीचा. भेद विसरून पूजून धावा गणमालक या धरतीचा. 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 एक कडवा एक मोकळा एक आंध्रा बुवा. त्याच्या पुढे अजून आहे. कलगी काकड हिरवी गार तुराची बूड रुबाबदार. झाली सेवा मानून गोड हेच भक्तीच या सार. कलगिरी सिद्धी होऊन तुरा साजे मंगल मूर्तीचा. कलगिरी सिद्धी होऊन तुरा साजे मंगल मूर्तीचा. भेद विसरून पूजून धावा गणमालक या धरतीचा. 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 कलगीवात समयीची दूर धूप आरतीचा. कलगीवात समयीची दूर धूप आरतीचा. भेद विसरून पूजून धावा गणमालक या धरतीचा. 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 या ठिकाणी शाहीर आपण म्हणतो की आदिमाया श्रेष्ठ तो ब्रह्माश्रेष्ठ आत्माश्रेष्ठ. या ठिकाणी मी दोघांची म्हणजे ह्या दोघांशिवाय आत्मा म्हणजे काय आतला आत्माराम आपण त्याला सोल म्हणतो. आणि ही बॉडी ही शरीर ही माया ही शक्ती. आता जर आत्माराम सोडून गेला तुरेवाला सोडून गेला शक्तीला विचारतोय कोण. आणि ह्या आत्मारामच्या भोवती ही जर शक्ती हे शरीर जर सोडून गेलं तर त्या आत्म्याला विचारतोय कोण. म्हणून हा वाद मी इथं सोडवलेला आहे. त्याच्यानंतर बुवांची आली गवळण. बुवा म्हणतात बरोबर हाय काळा पण म्हणतात दिलवाला. यू आर राईट. यू आर करेक्ट. यू आर करेक्ट. नाव यू आर नॉट नॉनसेन्स. नाव यू आर करेक्ट. बरोबर ओळखलं होतं मी असाच आहे. जशी माझी आधी माहिती आहे तसा मी मागण्या जातो. तरच म्हणतो अरे लाल लाल कलरची वांगडी. एवढा प्रेमळ तुरेवाला कधी बघितला होता. अरे लय गुणाचा आहे. पण तुझ्यावर माझं प्रेम आहे. पण बाजूवाली आहेत ना काय काय माझी दुसरी आहेत जे सिनियर आहेत राधा ती पण माझीच आहे. पण एक मंदा नावाची जी आहे गवळण ना ती गडबड करते. बोवा एक साथ नमस्ते मला सगळं समजते. गोवांचं मग घर बांधूया उन्हात मला म्हणतात लांब काय राजाजी बुवा खडा की जास्त किंमत मध्ये. अरे बैल काय आणलाय काय जास्त किमतीचा काय गाय विकायला आले जास्त किमतीची. या बाजार वाटतो बैलांचा बुवा. अगं ये मग काळी 5 आय वॉन्ट ब्लॅक 5.
आला परत आला. खूप सारे शुभेच्छा. थँक्यू सो मच. ए 25 नंतर एकत्र कर. तुझं नाव काय? एक नंबर. कॉन्फिडन्स बघा. अग ये मंदा बंद कर धंदा बिन कामाचा उडायचा थाट माट करून मथुरेच्या बाजारला चाललेले आहे. पण मी नमाला का ना भया नको तुमच्या पाया माझ्या जो अंगात भरकर आणि माझ्या नंतर अहो घरात बसून लगेच मग कमेंट या शक्तीचा वाटाळ केला. 4 वर्षात 4 प्रश्न फोडले. 4 वर्षात 8 प्रश्न फोडले तर नाही कोण म्हणी. त्या बायकांचा बाजार बंद केला तर कोण म्हणत नाही. अरे हाऊसफुल बोर्ड काय माझ्यामुळे एकट्यामुळे आमच्या बुवांमुळे पण आहे ह्या कोण म्हणत नाही. आज कलगी तुझ्याकडे परत प्रेक्षकाला ह्या कोण म्हणत नाही. नको नको बुवा बुवा मला काय तर बोलायचं ना प्लीज प्लीज राजूभाई. माझ्या आवडीचा शक्तिवाला माझ्या दिवाचा शक्तिवाला आज त्यांच्या समोर आज तुम्हाला आयोजन केलेला आज कलगीतुरा हाऊसफुलच्या शोमध्ये सादर करताना माझी पवित्र कलगीतुरा माझी पवित्र कलगीतुरा ही जर माझी माय असेल तर नमन माझी मावशी आहे. आणि त्या जर इथे एकत्र नांदत असतील तर प्रॉब्लेम कसला. ए पोऱ्यानो हे ऐका तरी हो. किती मिनिटं आहे माझ्याकडं सोपली हा किती मिनिटं आहेत. घड्याळ सगळी बंद करून ठेवा. मोना सांगायचं नाही. बरं नमान सगळ्यांनी केला अनुभव. आमचं घराणे बुवा पण आलाय त्याने पण केला नाही. राजेश बुवानी पण केला नाही. एकदा शपथ द्यावा शपथ आई शपथ करा. आमचं ऋषी बुवानी केलं. आमचं झिमन बुवानी केलं. आमच्या संजय जोशी बुवानी केला. आमच्या सचिन धुमक बुवानी केला. प्रॉब्लेम एक मेरे को आहे. याला काय अर्थ आहे यार तुमच्यातच आले मी यार. मी हे पण सगळं बघतो ना यार. गणित बघा ना माझे परमार्थाचे आहेत आत्मारामाचे गण आहेत. मी अभ्यास करतो व्हायचा हे पण बघा ना यार. एकाच गोष्टीवर काय तुम्ही असं पोट ठेवून राहता. बुवा एक शांतनाम असते. तिवरे बेडेगावचे सदाशिव गोरिले माऊली यांचे नातू सोहम संदेश गोरिले आता आले होते. 211 रुपये. प्रशांत जोबळे 100 रुपये गणासाठी थँक्यू सो मच. साई रत्न भजन मंडळ वडाळा यांच्याकडून ढोलकीपटू सिद्धार्थ बारगुडे यांच्यासाठी 200 रुपये. यांना देऊ नका ते पैसे मला द्या. अभिजित चौगले 200 रुपये. बुवा नमन झालं पाहिजे. मी काय नमन करणार नाही बुवा. ओझरवाडी क्रिकेट क्लब शंभवणे तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी आयोजित कलगीतुऱ्याचा महामुकाबला शनिवारी 27 तारखेला आहे. ह्या शनिवारी आहे. आमचं बुवांसोबतच आहे. कृपया यावं सगळ्यांनी. आगय मंदा बंद कर धंदा बिनकामाचं उडायचं नाही. अरे किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. अरे किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. मूळ प्रकृती सांगे सत्वतत्वाचा वाद. तत्वतत्वाचा वाद. तत्वतत्वाचा वाद. केलाय बाजार बंद करता काय त्याचा नाद. करता काय त्याचा नाद. करता काय त्याचा नाद. मिटवून भांड लपवून तोंड चोरी तू दडायचं ना. मिटवून भांड लपवून तोंड चोरी तू दडायचं ना. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हा. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हा. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय. किती मिरवल्या शकण्या तरी तुला पाया पडायचं हाय.
आमची गवळण आहे बुवा. मी जे बोललो तुम्ही बोलत ना कमरेच्या खालचा नाही कमरेच्या वरचा नाही, आज तुम्ही बरोबर बोंबिवला राहिलं, बरोबर बोंबिवर आलो तुम्ही. खूप छान गवळण, मला फार आवडली. पण माझ्याकडे ती लेखी नव्हती म्हणून मला हे बोलावं लागली. बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे का? थँक्यू. आपले दोस्त सुंदर आहे. या असं टोपीत ठेवू नका, लोक म्हणतात करणी करून येतात. नाही शपथ, हे दुसरा माझा ठेवतो ना तो इन द टोपी पुडी पुडी. नाही सॉरी नाही, थँक्यू, प्रेमासाठी थँक्यू. तर गोवा संत एकनाथ महाराजांचे शिष्य संत गावबा अथवा गावबा महाराज याने सूर्यनारायणाची भक्ती करताना हातात बांगड्या आणि पिवळी चोळी साडी चोळी नेसून स्त्री रूप धारण केलं होतं. त्याने संपूर्ण तन्मयतेने व भक्तिभावाने स्वतःला स्त्री मानून सूर्यदेवाशी विवाह केला होता अशी आख्यायिका आहे. गोवा उत्तर आहे, उत्तर देतोय मी. गावबा महाराज हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि तुम्ही म्हणताय ना ते प्रश्नाचं उत्तर आहे आणि त्याचंच ग्रंथ आहे. तर यांच्या गावबा महाराज नावाचं एक छोटंसं पुस्तक आहे, आपण त्याला ग्रंथ म्हणू, ते देखील उपलब्ध आहे. आता कसं मानायचं की नाही मानायचं तुम्ही बघा. माझा प्रश्न तोच आहे की जो नांगरी बळीराजा आहे, आपला शेतकरी आहे, तो शेतावर जाताना जोपर्यंत त्याच्या कमरेभोवती आकडी गोळती असेल तोपर्यंत त्याच्या कुठल्याच गोष्टीवरती अरिष्ट येणार नाही. हे वरदान कोणी दिलं एवढं सांगायचं. एक शेवटचं पद घेतो, एका अंतऱ्याचं, एका मुकड्याचं. पौराणिक लक्षात घ्या, थोडंसं बसा, 2 मिनिटात बारी संबोधन. आपण म्हणतो की हे जग असं चाललंय तसं चाललंय, पण एक सिरियस मॅटर काय झालंय सांगू? घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलं. आपल्या 80 वर्षाचं असलं काय नव्हतं. आपल्या 80 वर्षांनी कधी व्हॅलेंटाईन डे साजरा नाही केला, कधी आय लव्ह यू नाही बोलले एकमेकाला, कधी अॅनिव्हर्सरीचा केक नाही कापला, एकमेकावर फक्त चिडत, म्हातारा असा करतो, म्हातारा तसा करतो. पण जरा कुठं म्हातारीचं पाय दुखायला लागलं, पोटात या घ्यायला लागलं, म्हातारीचं कालवा गालं होते, रात्रीची कुठं बाम काय लावील, गरम पाणी काय शेकील, लगेच पोरीला फोन करेल काय, बापूस काय असाच करतो बाई, जरा बघ नाही डॉक्टरकडे ये ना. केअरिंग, काळजी त्यांच्या मनात कधी विचार नाही आला, त्याला आपण सोडून गेलं पाहिजे. किती श्रीमंती आहे ना. आणि आपण त्यांची पोरं आज कॉर्पोरेटमध्ये. प्रॉब्लेम काय माहिती आहे? इगो आला आपल्यामध्ये. आय एम ऑल्सो अर्निंग पर्सन, आय एम ऑल्सो अर्निंग वुमन. मी कमवते, मी खाते, मला काय गरज आहे याची. हा जो विचार आला ना, हा इगो आला म्हणून, आणि त्याच्यामुळे आलं. पण बायानो जेव्हा पाय दुखायचं सुरू होतील, डायबिटीस सुरू होईल, कमरकडनं या घेतील, बीपीचं होईल काय नो बाई नो, तेव्हा समजेल येडा वाकडा माझा होता, पण माझाच होता. कारण तरुण असाल तोपर्यंत कोणतरी खांदा द्यायला येईल, जसं वय जाईल ना खांदा चटकून जाईल. आपलं ते आपलं आहे, जपाते. एक शेवटचं गाणं म्हणतोय बुवा, मला हा राग येतो. जय घोष येती कानी, पालखी सजली मंदिरावानी, जय घोष येती कानी, पालखी सजली मंदिरावानी, ढोलावरची काठी गात माझ्या गाव देवाची गाणी. ही चाल आहे, माझीच चाल आहे. काय म्हणतोय? नका समजू ओझे भार, नका समजू ओझे भार, सरते शेवटचा आधार. नका समजू ओझे भार, सरते शेवटचा आधार. हेच आयुष्याचे सार, जपा सोन्याचा संसार. हेच आयुष्याचे सार, जपा सोन्याचा संसार. नका समजू ओझे भार, नका समजू ओझे भार, शेवटचा आधार. नका समजू ओझे भार, शेवटचा आधार. आयुष्याचे सार जपा सोन्याचा संसार. आयुष्याचे सार जपा सोन्याचा संसार. आयुष्याचे सार जपा सोन्याचा संसार. असे बोलून माझी 50 मिनिटाची बारी संपवतोय. गोड मारून घ्या. आज जरा पळायचं होतं, कारण मुंबईच्या इतिहासातली सगळ्यात शॉर्टकट बारी होती 50 मिनिटातली. थँक्यू सो मच. आय लव्ह यू.
आज जी कोकणातील युट्यूबर्स आयोजित कलगीतुराचा जो महामुकाबला झाला आणि या महामुकाबल्यामध्ये आम्ही तुरेवाले शाहीर श्री विकासजी लांबोरे बुवा यांचं आम्ही मंडळाच्या वतीने आम्ही शाल पुष्पगुच्छ आणि सन्मान देऊन आम्ही त्यांचं स्वागत करीत आहे. जोरदार टाळ्या होते. खरोखरच अप्रतिम अशी त्यांनी बारी केली. आणि त्याच्यानंतर माझे सहकारी अनिलजी गराडे, सह्याद्री कोकण कला मंचाचे निर्माते सन्माननीय श्री दिनेश दादा कुडतरकर साहेब संकल्पित आणि पार्वती पुत्र अवि अनिल कला मंच यांच्या संकल्पेतून ज्या शाहिरांनी तब्बल दोन्ही शाहिरांनी शुभम माटल आणि सुशांत गराडे 70 नमनाचे प्रयोग करणारे हे दोन्ही शाहीर आमने सामने या सभागृहामध्ये दिनांक 3 जुलै 2026 रोजी इथे सामना होणार आहे. त्याची नोंद घ्यायची. आणि शाहीर राजेशजी निकम यांनी जी डिक्लेअर केले ते आमचं कोकणातील युट्यूबर्स आयोजित 17 जुलै 2026 रोजी शुक्रवार आहे. याच ठिकाणी सोंगाडी जाकडी जी मृदुंगावर होते त्या जाकडीचं आम्ही प्रथमच या मुंबई नगरीमध्ये आयोजन केलेलं आहे. अजून आम्ही डिक्लेअर न करता आमच्या 200 तिकीट बुक झालेले आहेत. असे ही जाकडी आहे. तर सर्व प्रेक्षकांनी जी नमनामध्ये सोंग दाखवली जातात, कथा रामायण महाभारत याची कथा वगैरे सांगितली जाते, अशी ही जाकडी नृत्य होणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे घुमणे आणि शिगवण यांच्यातील ही लढत होणार. तर प्रेक्षकांनी आज रात्री 12 वाजता बॅनर आमचा डिस्प्ले होणार आहे. तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आणि मध्यंतर न करता लगेच शक्तीवाले शाहीरांनी आपली बारी इथे चालू करायची आहे. कारण वेळेचं भान ठेवून कार्यक्रम आम्हाला पूर्ण दाखवायचा आहे. आम्ही सत्कार समारंभ फक्त 1 मिनिटाचा केला. मी विनंती करतो की तलगेवाले शाहीर यांना विनंती करतो की आपण आपला संच घेऊन आपल्या दुसऱ्या फेरीला सुरुवात करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.